Hello friends, in previous lecture we have seen the concept related with the long distance transport as well as some experiment for long distance transport. In this lecture we are going to start the concept related with the absorption of water and the movement of water. For that purpose we should know about the morphology and anatomy of roots. Root, as we know that root is the descending part of the plant axis. Root, it is present in a ground, so it is underground. It is homogeneous because from root, primary root, secondary from secondary root, tertiary root, and so on. Also root presence presence of root hairs for absorption. As we know that there are the 5 regions of roots which are as shown on the board. The root cap, which covers the apex of the root, is called as the meristematic zone. We know about the meristematic zone, the cell division zone, cell elongation zone. Cell get elongated in this part. Third region it is also called as the root hair zone. Root hairs are unicellular in nature, which absorbs the water, and after that there is a root maturation zone. So we know about the morphology of root and also the zone of roots. In next segment we are going to start about the root hair or the structure of root hair. रूट हेअर्स नेक्स्ट पॉइंट आपण बघतोय. आता हा रूटचा पार्ट आहे, ह्याला रूट कॅप आहे बाहेरच्या बाजूला, मग नंतर इलॉंगेशन आहे, मग ॲब्सॉर्प्शन आहे. तर हा जो पार्ट असतो इथून असे रूट हेअर्स ग्रो होतात. ह्या रिजनला आपण ॲब्सॉर्प्शन रिजन सुद्धा म्हणतो. आता ॲक्च्युली ॲनाटॉमीचं सेक्शन आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. एक सेल आहे, त्याला आपण रूट इपिथेलियल सेल असं म्हणतो. तर ह्या सेलपासून बाहेरच्या बाजूला ही सेल वॉल आहे, आतल्या बाजूला प्लाझ्मा मेम्ब्रेन प्रेझेंट आहे, सेल मेम्ब्रेन प्रेझेंट आहे, प्लाझ्मा मेम्ब्रेन प्रेझेंट आहे ॲक्च्युली. तर यामध्ये जर तुम्ही बघितला स्ट्रक्चर चुकीचं आहे. रूट हेअर आहे. ॲक्च्युली व्हॉट मीन बाय द रूट हेअर, रिजन ऑफ ॲब्सॉर्प्शन मध्ये रूटच्या बाहेरच्या बाजूला एक लेअर असतो, त्याला आपण इपिब्लेमा सेल असं म्हणतोय. डिटेल मी पुढच्या पार्टमध्ये सांगणार आहे. तर ते इपिब्लेमा सेलचं जे एक्सटेन्शन असतं ते सेलचं एक्सटेन्शन बाहेर आलेलं आहे. आता हा सेल आहे, रूटवरचा हा सेल आहे. तर ह्या सेलची बाहेरच्या बाजूला सेल वॉल प्रेझेंट आहे. त्याला लागून येलो कलरचा जो पार्ट आहे त्याला आपण प्लाझ्मा मेम्ब्रेन असं म्हणतो, आणि आत ब्राऊन कलरचा जो पार्ट आहे तो टोनोप्लास्टचा लेअर आहे. टोनोप्लास्ट व्हॅक्युलला वरच्या बाजूला जे कवर असतं त्याला टोनोप्लास्ट. आणि ॲक्च्युली सेल ही एवढीच आहे. हे सेलचं पुढच्या बाजूला एक्सटेन्शन आहे. आतल्या बाजूला जो सायटोप्लाझम प्रेझेंट आहे तो सायटोप्लाझम इथं पुढे सुद्धा कंटिन्यू झालेला आहे. त्यामुळे एक्सप्लेनेशनला बघा, इट इज सायटोप्लाझमिक एक्सटेन्शन ऑफ सेल कॉल्ड इपिब्लेमा. सेल ॲक्च्युली तर थोडंसं आपण ब्रॅकेट करूया. इपिब्लेमा नावाचा जो सेल आहे, हा सेल आहे, या सेलचं नाव इपिब्लेमा आहे. त्याचं सायटोप्लाझमिक एक्सटेन्शन जे असतं त्याला आपण रूट हेअर म्हणतो. म्हणजे रूट हेअर हे युनिसेल्युलर आहे, कारण एका सेलपासून हे हेअर डेव्हलप झालं. म्हणजे रूट हेअर हे कसं युनिसेल्युलर आहे. लेंथ 1 mm to 10 mm असते. लॉंग ट्यूब लाईक स्ट्रक्चर, व्हेरी डेलिकेट, थिन आहे, त्यामुळे विअर अँड टिअर होतं, त्यामुळे ते कट होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. लार्ज सेंट्रल व्हॅक्यूल इज प्रेझेंट सराउंडेड बाय थिन फिल्म ऑफ सायटोप्लाझम. त्याच्यानंतर प्लाझ्मा मेम्ब्रेन अँड थिन वॉल. हे पूर्ण आतल्या बाजूला हे जे दिसतंय हे सगळं व्हॅक्यूल आहे. त्याच्या भोवती काय सायटोप्लाझम आहे, सेल मेम्ब्रेन आहे आणि सेल वॉल आहे. लार्ज सेंट्रल व्हॅक्यूल इज प्रेझेंट. सांगितल्याप्रमाणे सेल वॉल आउटर लेअर आणि इनर लेअर आहे. एक पेक्टिननं तयार होतं, दुसरं सेल्युलोजने तयार होतं. सेल वॉल ही फ्रीली परमिएबल आहे आणि सेल मेम्ब्रेन हे सिलेक्टिव्हली परमिएबल आहे. तर रूट हेअर हे थोडंसं फास्ट घेण्याचं कारण मॉर्फोलॉजी टॉपिकमध्ये आपण हे डिटेल बघितलेलं आहे. तर याच्या पुढे आपण बघूया की ॲक्च्युली आतल्या बाजूचं स्ट्रक्चर रूटचं कसं असतं. टीएस ऑफ रूट. या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं आहे रूटचं सेक्शन. तर त्यासाठी आपल्याला रूटचा कट सेक्शन घ्यावा लागला आहे. ॲक्च्युली दिस कन्सेप्ट बिलॉंग्स टू टॉपिक ॲनाटॉमी ऑफ फ्लॉवरिंग प्लांट. त्यामध्ये आपण डिटेल बघितलेलं आहे. थोडासा पार्ट जो राहिला आहे तो आपण नंतर
बघू. तर कट सेक्शन आपण घेतला आहे. हा जो सर्कल तुम्ही बघताय तो सर्कल म्हणजे आता फॉर एक्झाम्पल हा सर्कल असा आहे, कट केलेला आहे आपण आणि हा असा गोल आहे म्हणजे डायमीटर आहे. तर आपण हे असं तिरकं जे बघतोय तो असा सेक्शन बघतो आपण, कट सेक्शन. म्हणजे मध्ये सेंटर असणार, झायलम आणि फ्लोएम प्रेझेंट आहे आणि बाहेरच्या बाजूला हे जे रूट हेअर्स असतात त्या रूट हेअर्सचा हा पहिला जो लेअर आहे ह्या लेअरला आपण इपिब्लेमा असं म्हणतो. दिस इज कॉल्ड एज इपिब्लेमा. आणि इपिब्लेमाचं जे एक्सटेन्शन आहे त्या एक्सटेन्शनला आपण म्हणतो रूट हेअर्स. हे लक्षात ठेवा, दॅट इज कॉल्ड एज अ रूट हेअर. इपिब्लेमा म्हणजे इपिडर्मिस. डर्मा इन द सेन्स स्किन, इपी मीन इन द सेन्स अबाव द स्किन. अबाव स्किन वरच्या बाजूला जी स्किन असते दॅट इज कॉल्ड एज अ इपिडर्मिस. त्याला आपण इपिडर्मिस म्हणतो. नेक्स्ट पार्ट इपिडर्मिस and this skin is called as endodermis. This skin is called as endodermis. त्याला आपण एंडोडर्मिस म्हणतो. इपिडर्मिस आणि इंडोडर्मिस याच्यामधला जो पार्ट आहे दिस इज कॉल्ड एज अ कॉर्टेक्स. त्याला आपण म्हणतो कॉर्टेक्स. हे रूटचं सेक्शन आहे. जर आपण हे एक्सटेंड करायचं म्हटलं तर हे असं सर्कल आपल्याला डॉटेड मी काढतोय, हे असं आपल्याला बघायला मिळेल. समजते? ह्या साईडला काढायचं म्हटलं तर हे असं डॉटेड आपल्याला बघायला मिळेल. तर मधला जो पार्ट आहे तो कॉर्टेक्सचा पार्ट आहे. म्हणजे पहिल्यांदा इपिब्लेमा म्हणजे इपिडर्मिस येणार, इपिडर्मिस नंतर कॉर्टेक्स येणार, कॉर्टेक्स नंतर एंडोडर्मिस येणार. आत काही सेल्स आहेत, वॅस्क्युलर बंडल्स प्रेझेंट आहेत. त्याच्या आधी पेरिसायकल येणार आणि पेरिसायकल नंतर आपल्याला जे महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे आपण सिक्वेन्स लावायचा म्हटलं तर बाहेरच्या बाजूला रूट हेअर आहे, बाहेरच्या बाजूला रूट हेअर हे पहिल्या पोझिशनला येणार. दुसऱ्या पोझिशनला काय येणार? एपिडर्मिस येणार, एपिडर्मिस. तिसऱ्या लेवलला काय येणार? एंडोडर्मिस येणार, सॉरी कॉर्टेक्स येणार. इथं जो दिसतोय तो कॉर्टेक्स आहे. त्याच्यानंतर येणार एंडोडर्मिस. एंडोडर्मिसचा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की एंडोडर्मिसची जी सेल वॉल असते ते सेल वॉलमध्ये सेल वॉलचं मटेरियल एक प्रेझेंट आहे, त्याला आपण कॅस्पेरियन स्ट्रिप्स असं म्हणतो. ते कॅस्पेरियन स्ट्रिप्स वॉटरला अलाव करत नाही. बघा हे कॅस्पेरियन स्ट्रिप्स कुठं प्रेझेंट आहे? फक्त सेल वॉलमध्ये प्रेझेंट आहे. कुणाच्या सेल वॉलमध्ये प्रेझेंट आहे? तर एंडोडर्मिस. मी तर कॅस्पेरियन स्ट्रिप्स, CS म्हणजे कॅस्पेरियन स्ट्रिप्स असं मी लिहितोय. त्याच्यानंतर एंडोडर्मिस नंतर काय आहे? पेरिसायकल येणार, पेरिसायकल नंतर काय आहे? झायलम येणार. हे सिक्वेन्स आपल्याला पुढं लागणार आहे. वॉटर कसं कसं ॲब्सॉर्ब होतो? पहिल्यांदा रूट हेअर येणार, रूट हेअर नंतर एपिडर्मिस येणार, एपिडर्मिस नंतर कॉर्टेक्स येणार, कॉर्टेक्स नंतर एंडोडर्मिस. एंडोडर्मिसची स्पेशल केस आहे कॅस्पेरियन स्ट्रिप्स. हे आपलं झालेलं नाही आहे, ते आपण डिटेल नंतर बघायचं. कॅस्पेरियन स्ट्रिप्स आहे एवढंच लक्षात ठेवा. पेरिसायकल आहे, त्याच्यानंतर पेरिसायकल नंतर झायलम. तर ह्या सिक्वेन्स लक्षात ठेवा. परत एकदा मी सांगतो, रूट हेअर, एपिडर्मिस, कॉर्टेक्स, एंडोडर्मिस, पेरिसायकल and xylem. This is called as a section of root. Thank you. आता आपण रूटचा जो सेक्शन बघितला त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो सेल आहे त्याला आपण इपिडर्मिस असं म्हणतो. हा सेल जो आहे याला आपण इपिडर्मिस असं म्हणतो किंवा त्याला आपण इपिब्लेमा सुद्धा म्हणतो. ब्लेमल सेल और इट इज ऑल्सो कॉल्ड एज इपिब्लेमा. तर ह्याला एक्सटेन्शन आहे, हे जे एक्सटेन्शन आहे ह्याला आपण रूट हेअर्स असं म्हणतो. रूट हेअर. त्याच्यानंतर काही लेयर्स जर सोडले ते लेयर्स सगळे आहेत ते कॉर्टिकल सेल्सचे लेयर आहेत. त्याच्यानंतर एंडोडर्मिस सेल आहे, एंडोडर्मिस लेयर आहे, सेल आहे. आणि एंडोडर्मिस नंतर हा पेरिसायकलचा पार्ट आहे आणि त्याच्यानंतर फायनली शेवटचा जो पार्ट आहे त्याला आपण जाईल. हा सिक्वेन्स पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की नेमकं काय काय झालं आहे.
आता वॉटर मॉलिक्यूल इथं आहे, ह्याचं वॉटर पोटेन्शियल 0 आहे. रूट हेअरमध्ये वॉटर पोटेन्शियल हे -1 to -2 बार असतं, लक्षात ठेवा. रूट हेअरमध्ये वॉटर पोटेन्शियल हे -1 to -2 बार असतं, कारण आतल्या बाजूला सायटोप्लाझम आहे, त्यामुळे सोल्यूट असणार ना. सोल्यूट असला की वॉटर पोटेन्शियल हे निगेटिव्ह असतं. आणि इथलं जे वॉटर पोटेन्शियल जमिनीत जे पाणी आहे ते प्युअर वॉटर आहे, ते 0 आहे. म्हणजे ऑब्विसली कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट पाहिजे, हाय कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे बाहेरच्या बाजूला सॉईल प्रेझेंट आहे, बाहेरच्या बाजूला सॉईल प्रेझेंट आहे. म्हणजे वॉटर पहिल्यांदा रूट हेअरमध्ये ॲब्सॉर्ब होणार, ते मग येणार इपिडर्मिस, इपिडर्मिसमधून येणार कॉर्टिकल सेल, कॉर्टिकल सेलमधून येणार एंडोडर्मिस. जर कॅस्पेरियन स्ट्रीप असेल तर ते एंडोडर्मिसमधून येणार नाही, बाजून येणार. आणि त्याच्यानंतर येणार पेरिसायकल, आणि पेरिसायकलमधून येणार झायलम. तर हा नॉर्मल जो पाथवे आहे तो पाथवे पहिल्यांदा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मी सांगतो की किती सिक्वेन्स आहेत की त्याच्याने वॉटर ट्रान्सपोर्ट होतं किंवा त्याची जर्नी चालू होती. पहिल्यांदा लक्षात ठेवा, रूट हेअरकडून वॉटर जाणार, इपिडर्मिसकडून जाणार कॉर्टिकल सेल, कॉर्टिकल सेलकडून एंडोडर्मिस, एंडोडर्मिसकडून पेरिसायकल आणि पेरिसायकलकडून झायलम. तर हा सिक्वेन्स लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे जसं पाणी रूट हेअर्सकडून खाली खाली जायला लागतं. म्हणजे आपण जो मगाशीचा सेक्शन बघितलेला होता त्याच्यावरती मास्टर की असणं फार गरजेचं आहे. तर तो पहिल्यांदा समजून घ्या व्यवस्थित. ॲनाटॉमी टॉपिकमध्ये सेक्शन बघून घ्या, त्याचे फंक्शन्स पण बघून घ्या प्रत्येक सेलचे, मग तुम्हाला कळतं. ॲज द वॉटर इज ॲब्सॉर्ब बाय द रूट हेअर्स इट कॅन मूव्ह डीपर इन टू द लेअर बाय 2 डिस्टिंक्ट वेज. जसं पाणी रूट हेअरमधून ॲब्सॉर्ब होत जाईल तसं ते रूट हेअरकडनं कुठे येणार आहे, एपिडर्मिस, एपिडर्मिसकडून कुठे येणार आहे, कॉर्टिकल सेल्स, कॉर्टिकल सेल्सकडून कुठे येणार आहे, एंडोडर्मिस, एंडोडर्मिस म्हणजे डीपली चालले ना. पाणी हे रूट हेअरपासून ॲब्सॉर्ब झाल्यानंतर डीप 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 चालले, आत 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 चालले, आणि मग झायलम. मग ते जात असताना 2 पाथवेज आहेत, लक्षात ठेवा. मग आजचा मी पाथवे जो सांगितला तो बरोबर आहे, पण 2 पाथवेज वेगळे आहेत. एकाला आपण पाथवे ॲपोप्लास्ट म्हणतो. Once the water is absorbed by the root hairs, it can move deeper into the root layer by 2 distinct pathways. 2 distinct pathways. The journey of water through root by 2 pathways. One is called as a apoplast, and second one is called as a सिम्प्लास्ट. तर आपल्याला ॲपोप्लास्ट जो आहे तो डिटेलमध्ये बघायचा. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला ॲपोप्लास्ट, हा सिम्प्लास्ट आणि ॲपोप्लास्ट हे दोन्ही बघायचे आहेत आपल्याला. त्यातला पहिला आपल्याला ॲपोप्लास्ट बघायचा आहे. तर आपल्याला पहिल्यांदा ॲपोप्लास्ट बघायचं आहे, पण ॲपोप्लास्ट बघण्यापूर्वी काही गोष्टी समजून घेणं फार गरजेचं आहे. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रूट हेअरकडून पाणी ॲब्सॉर्ब होणार आहे, रूट हेअरकडून पाणी ॲब्सॉर्ब होणार आहे. त्याच्यानंतर पहिला जो सेल येतो त्या सेलला आपण इपिडर्मिस सेल असं म्हणतो, लक्षात ठेवा. पहिल्या सेलला आपण इपिडर्मिस म्हणतो. त्याच्यानंतर कॉर्टेक्स सेल आहे, त्याच्यानंतर एंडोडर्मिस. आता एंडोडर्मिसची स्पेशालिटी काय आहे, तर एंडोडर्मिसमध्ये हे रेड कलरचा जो पार्ट दिसतोय आपल्याला तो सेल वॉलमध्ये प्रेझेंट असतो, त्याला आपण कॅस्पेरियन स्ट्रीप असं म्हणतो. त्यातनं पाणी पास होत नाही कारण हे लिग्निन आणि सुबेरिनच्या कॉम्बिनेशनपासून तयार झालेलं असतं. आता ॲनाटॉमी ऑफ फ्लॉवरिंग प्लांट आपल्याला डिटेलमध्ये झालेला आहे, त्यामध्ये रूटचं सेक्शन आपण बघितलेलं आहे. तर आपल्याला बऱ्याच गोष्टी रूटबद्दल माहीत आहेत. मग कॅस्पेरियन स्ट्रीप ही लिग्निन सुबेरिनपासून तयार होते. मग लिग्निन आणि सुबेरिन काय, तर हे पॉलिसॅकराइड्स आहेत आणि ह्याच्यापासून तयार झाल्यामुळं वॉटर त्यातनं पास होऊ शकत नाही, ही त्याची स्पेशालिटी आहे. त्याला म्हणायचं एंडोडर्मिस. त्याच्यानंतर आहे पेरिसायकल आणि पेरिसायकल नंतर येते झायलम. तर हा पहिल्यांदा परफेक्ट पार्ट बघून घेणं फार गरजेचं आहे. हा सेल ह्या सेलबरोबर कनेक्ट आहे, हा सेल या सेलबरोबर कनेक्ट आहे, हा सेल या सेलबरोबर कनेक्ट आहे. तर नुसताच कनेक्ट नाही आहे, तर ह्याचा सायटोप्लाझम ह्या सायटोप्लाझमशी कनेक्ट आहे, याचा सायटोप्लाझम या सायटोप्लाझमशी कनेक्ट आहे थ्रू अ ब्रिज. हा जो ब्रिज आहे दोघांच्या मध्ये ह्याला आपण प्लाझ्मोडेस्माटा असं म्हणतो, याला आपण काय म्हणतो, प्लाझ्मोडेस्माटा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ॲपोप्लास्ट पाथवे सुरू करूया. तर सर्वात आधी आपण ॲपोप्लास्ट पाथवे बघायचं आहे. फर्स्ट पॉईंट आपण चालू करूया ॲपोप्लास्ट पाथवे.
Now what mean by the apoplast pathway? Apoplast pathway कशाला म्हणायचं? तो नुसता apoplast म्हणजे काय? तर आता ही सेल आहे. ह्या सेलचं नाव आहे इपिडर्मिस. ह्या सेलचं नाव आहे इपिडर्मिस. आता सेलचा हा सायटोप्लाझम आहे. सेलचा हा सायटोप्लाझम आहे. त्याला लागून ही प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे. त्याला लागून ही काय प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे आणि ही सेल वॉल आहे. लक्षात ठेवा ही सेल वॉल प्रेझेंट आहे. ही प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे. मी पीएम असं म्हणतो. ही प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे, सेल वॉल आहे. आता ॲक्च्युली जे मटेरियल सेल मेम्ब्रेनच्या बाहेरच्या बाजूने फ्लो होतं हे सेल मेम्ब्रेन आहे. सेल मेम्ब्रेनच्या बाहेर ही सेल मेम्ब्रेन आहे. हे सेल मेम्ब्रेन आहे. आतल्या हे सायटोप्लाझम प्रेझेंट आहे. बरोबर आहे. आता इपिडर्मिस नंतर हा कॉर्टेक्स सेल. कॉर्टेक्स सेल नंतर हा कुठला एंडोडर्मिस. एंडोडर्मिस नंतर हा कुठला पेरिसायकल. ओके 4 सेल आहेत. आतल्या बाजूला सायटोप्लाझम प्रेझेंट आहे मेम्ब्रेन. ॲपोप्लास्ट म्हणजे काय बाहेरची बाजू सेल वॉल आणि इंटर. आता सेल आणि सेल त्याच्यामध्ये छोटीशी स्पेस आहे की नाही ह्या स्पेसला आपण इंटरसेल्युलर स्पेस म्हणायचा. ICS लक्षात ठेवा इंटरसेल्युलर स्पेस. ही सेल आहे ही सेल आहे यांच्यामध्ये थोडीशी स्पेस आहे. आता ॲक्च्युली काय होतं ॲपोप्लास्टिक पाथवेमध्ये नेमकं काय होतं का आता बाहेरच्या बाजूला रूट हेअर प्रेझेंट आहे. समजा ह्यालाच आपण रूट हेअर दाखवूया. हे रूट हेअर आहे. ओके आणि ह्या रूट हेअरमध्ये -1 to -2 बार वॉटर पोटेन्शियल असते आणि सॉईलमध्ये वॉटर मॉलिक्यूल असते. त्याचं वॉटर पोटेन्शियल असते 0. म्हणजे बाहेर वॉटर पोटेन्शियल हे किती आहे 0 आत मायनस. त्यामुळे वॉटर हे बाहेरून रूट हेअरमध्ये जाणार. आता रूट हेअरमधून इथं आलं. आता त्याच्या पुढे जर तुम्ही बघितला तर हा मेम्ब्रेनचा पार्ट आहे. तर हे वॉटर जे आहे हे मेम्ब्रेन क्रॉस करत नाही तर सेल मेम्ब्रेनच्या बाजूनी सेल वॉलमधून जातं. आता हे कुठून चाललंय सेल वॉलमधून चाललंय. लक्षात येईल हे बघा हे सेल वॉलमधून चाललंय. हे सेल वॉलमधून चाललंय. ब्ल्यू कलरचे जे मी ॲरो दाखवायला लागलो ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत. हे सेल वॉल आणि मग आता ॲक्च्युली सेल वॉलमधून गेलं. आता ह्या दोघांच्या मध्ये इथं जी स्पेस आहे 2 सेलच्या मधली जी स्पेस आहे त्याला क्रॉस करून जातं म्हणजे इंटरसेल्युलर स्पेसमधून जातं आणि पुन्हा ह्या सेल वॉलमधून जातं. आता मला सांगा ब्ल्यू कलरची जी ॲरो लाईन आहे ती कुठंतरी मेम्ब्रेनला क्रॉस केलेली आहे का नाही तर ती सेल वॉल आणि इंटरसेल्युलर ह्या दोघांच्या मधली स्पेस छोटीशी आहे त्याला इंटरसेल्युलर त्यातनं ती क्रॉस व्हायला आली. इथं बघा पुन्हा इथं आली पुन्हा इथं आली. ह्याचं सुद्धा तसंच होणार आहे. पुन्हा इकडे आलं पुन्हा इथं आली पुन्हा इथं आली. आता मात्र काय एंडोडर्मिसला मध्ये काय कॅस्पॅरन स्ट्रिप्स आहेत. त्यामुळे कॅस्पॅरन स्ट्रिपमधून पाणी आत जाऊ शकत नाही. त्यामुळं पाण्याला इथं एंट्री मिळणार नाही इथं पण एंट्री मिळणार नाही. मग पाणी काय करते तर पाणी सायटोप्लाझममध्ये येते. कुणाच्या सायटोप्लाझममध्ये एंडोडर्मिसच्या सायटोप्लाझममध्ये येते आणि मग सायटोप्लाझममधून प्लाझ्मोडेस्माटा थ्रू ते पेरिसायकलला जाते आणि पेरिसायकलमधून जायला जाते. तर हा जो पाथवे आहे जिथं मेम्ब्रेन किंवा सायटोप्लाझम हे क्रॉस केलं जात नाही पाणी जे आहे ते सेल वॉलमधून आणि इंटरसेल्युलर स्पेसमधून फ्लो होत राहते. ह्या ज्या पाथवे हे जे पाथवे आहे ह्या पाथवेला आपण ॲपोप्लास्ट पाथवे असं म्हणतो. हे सगळ्यात महत्त्वाचं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय पाणी रूट हेअरकडे इपिडर्मिसकडे आलं. एपिडर्मिसकडनं कॉर्टेक्सकडे आलं. कॉर्टेक्सकडे एंडोडर्मिसकडे आलं. पेरिसायकल झायलम थ्रू वर गेलं पाण्यामध्ये गेलं. आता सूर्याच्या उष्णतेमुळं पाण्याची वाफ होणार म्हणजे वॉटर सगळं इव्हॅपोरेट होणार. म्हणजे ह्या इंटरसेल्युलर स्पेसेसमध्ये असलेलं वॉटर किंवा झायलममध्ये असलेलं वॉटर कमी होणार. त्यामुळे काय होतंय पूर्ण ह्या इंटरवेनिंग सेल्स म्हणजे काय ॲडजस्टंट सेल. हा सेल याला कनेक्टेड आहे हा सेल याला कनेक्टेड आहे हा सेल याला कनेक्टेड आहे. जसजसं इव्हॅपोरेशन वाढत जाईल जसजसं पाणी वर जाईल इव्हॅपोरेट होईल उष्णतेमुळे वाफ होऊन जाईल तसतसं ह्यामध्ये काय होणार आहे टेन्शन होणार आहे. आणि टेन्शन क्रिएट झालं की रूट हेअरचं पुन्हा वॉटर पोटेन्शियल कमी होतं. त्यामुळे रूट हेअर पुन्हा काय करतं वॉटर ॲब्सॉर्ब करतं आणि ह्या इव्हॅपोरेशनमुळं ह्या सगळ्या सेलमध्ये वॉटरचं एक स्ट्रीमिंग राहतं. हा जो पाथवे आहे ह्याला आपण ॲपोप्लास्ट पाथवे असं म्हणतो. त्यानंतर आपल्याला बघायचं सिम्प्लास्ट पाथवे. तर सिम्प्लास्ट पाथवे दाखवण्यासाठी मला ग्रीन कलरचा वापर करावा लागणार आहे. ग्रीन ॲरोकडे व्यवस्थित बघा. आता प्रॉब्लेम काय बघा सेम रूट हेअर वॉटर ॲब्सॉर्ब करणार. हे रूट हेअर ब्ल्यूकडे बघू नका. ब्ल्यू हे ॲपोप्लास्ट
आणि ग्रीन हे सिम्प्लास्ट आहे. तर सिम्प्लास्टमध्ये काय होतंय, पाणी हे सेल वॉलपर्यंत येते. आता त्याच्यानंतर आपण बघितलं की प्लाझ्मा मेम्ब्रेन प्रेझेंट आहे. दिस इज कॉल्ड एज अ प्लाझ्मा मेम्ब्रेन. हे प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे. तर प्लाझ्मा मेम्ब्रेन क्रॉस करून पाणी हे सायटोप्लाझममध्ये येते. कुणाच्या सायटोप्लाझममध्ये येते? एपिडर्मिसच्या सायटोप्लाझममध्ये येते. आता ह्या सेलमध्ये व्हॅक्यूल सुद्धा प्रेझेंट आहे. आता समजा इथं व्हॅक्यूल प्रेझेंट आहे, हा व्हॅक्यूल प्रेझेंट आहे. तर हे पाणी ॲरो दाखवला आहे ग्रीन कलरचा, हे पाणी व्हॅक्यूलमध्ये जात नाही, तर व्हॅक्यूलच्या बाजूनी जातं. हे पाणी व्हॅक्यूलच्या बाजूने जातं आणि दोन सायटोप्लाझमला कनेक्ट करणारा जो ब्रिज आहे त्याला आपण प्लाझ्मोडेस्माटा असं म्हणतो. त्या प्लाझ्मोडेस्माटामधून ते पाणी दुसऱ्या सायटोप्लाझममध्ये परत पुन्हा तिसऱ्या सायटोप्लाझममध्ये जातं. लक्षात ठेवायचं इथं हे पाणी टोनोप्लास्ट क्रॉस करून व्हॅक्यूलमध्ये जाणार नाही. त्याच्या बाजूने ते पाणी सायटोप्लाझम टू सायटोप्लाझम, सायटोप्लाझम टू सायटोप्लाझम असं झालं आणि फायनली हे वॉटर जायलामध्ये जाणार. थोडंसं स्लो प्रोसेस आहे. ॲपोप्लास्ट कशी थोडीशी फास्ट होती कारण रिस्ट्रिक्शन नव्हतं. इथं प्रॉब्लेम काय की सायटोप्लाझममध्ये सायक्लॉसिस मुवमेंट सुद्धा चालू आहे. इट इज एडेड बाय सायक्लॉसिस. लक्षात ठेवा, इथं मी लिहून ठेवतो. मी जेवढं सांगतो तेवढं महत्त्वाचं आहे. ते सगळ्यात महत्त्वाचं असल्या कारणानं लिहून ठेवणं किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ग्रीन कलर सगळा बघा, वॉलमधनं जर वॉटर गेलं तर ते ॲपोप्लास्ट आहे. सिम्प्लास्ट म्हणजे काय, हे ग्रीन कलरचं दिसतं. आता सायक्लॉसिस चालू झालं, सायक्लॉसिस पुन्हा हे वॉटर इकडे जाणार, पुन्हा इथं सायक्लॉसिस चालू असणार आहे. ओके, सायक्लॉसिस म्हणजे स्ट्रीमिंग ऑफ वॉटर और स्ट्रीमिंग ऑफ सायटोप्लाझम थ्रू द सेल इज कॉल्ड एज अ सायक्लॉसिस. असं करत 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 वॉटर झायलमपर्यंत जाणार आहे. ॲपोप्लास्ट हे थोडंसं फास्टर रेटने जातं, सिम्प्लास्ट हे थोडंसं स्लो रेटने जातं. तर ग्रीन कलरचे जे ॲरो दिसत आहेत ते ॲरो त्या मार्गाने वॉटर हे झायलमपर्यंत जातं. ह्या मार्गाला किंवा ह्या पाथवेला आपण काय म्हणतो, सिम्प्लास्ट पाथवे. दोन्ही पाथवे महत्त्वाचे.